वो तो पकड़ने जा रहा था तुम्हें आज घर बोली। ये देख आवाज कैसा है, देखो आवाज सुना आज घर कभी आवाज नहीं। पूर्णपणे एक साखळी आहे तोंडापासून ते पूर्ण त्याच्या शेपटीपर्यंत ही सारी साप बोल रहे वो गोने से और ये सब बोल रहे वो अजगर अजगर है म्हणजे आमचे बंधू अजगर है आणि अजगर है म्हणून साप पकडले। माझ्याच हातात लिपस्टिक घेतली दादा पकडायला लागले लगेच साप अजगर नाही आहे वो पहिले आना मग करता गोनस साप आहे मित्रांनो। सगळ्यात विषारी आपल्या भारत देशातील अतिविषारी सापांपैकी एक घोणस इंग्लिश मध्ये रसल स्वायपर काही लोक याला परड नावाने ओळखतात आणि काही जण आग्याफूक कांबळे अशी खूप वेगवेगळी नाव आहे त्याला वेगवेगळ्या भागामध्ये। आणि इथे बघा ह्या भिंतीच्या फटीमध्ये बसलाय। तर मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्हाला हा जो साप आहे तर बऱ्याच लोकांना हा अजगर वाटतो आणि लोक अजगर म्हणून पकडायचा प्रयत्न करतात आणि मग अशाच पद्धतीने मग बाईट होतात मित्रांनो। कारण हा साप पकडणे आमच्यासाठी देखील म्हणजे एक आव्हान आहे, टफ आहे। आम्हाला सुद्धा खूप काळजीपूर्वक पकडावा लागतो। आम्ही सुद्धा पकडताना ह्याला एवढी काळजी घेतो। इतर सापांपेक्षा हा साप पकडायला आम्हाला सुद्धा टफ आहे। आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही पकडत जाताल तर तुम्हाला काय नाही म्हणतो चावणार। तर आधी आपली बॅग सेट करून विषारी साप असल्यामुळे पाईप ही बॅग ही आपली बाजूला सेट करते आणि मग आपण त्याला पॅक करू। पाणी भी नाही मग कशी द्या ऊपर सोसायटीमध्ये सिक्युरिटी दादा पकडून बाईट होऊन त्यांनी खूप अशी ड्रिंक केलेली त्यामुळे त्यांच्यावर ट्रीटमेंट पण झाली। खूप वयस्कर असे होते आणि ह्याला अजगर समजून पकडत असताना मग त्यांचं डेट झाली। म्हणजे असं तर हो तर पकडणे जा राहता तुम्हा अजगर बोली असंच बाईट आवाज कैसा देखो आवाज सुना अजगर कभी आवाज नाही मारता पोहते पोहते पूर्णपणे एक साखळी आहे तोंडापासून ते पूर्ण त्याच्या शेपटीपर्यंत ही सारी साप खूप अग्रेसिव्ह आहे। स्टिकला पण कधी कधी हँडल नाही होत आणि अशा वेळेस तुम्हाला असं वाटतं की तुम्ही त्याला पकडू शकता तर नाही बाहेर काढा दिसलाच नाही आम्हाला आज करला का बाहेर काढा घे पप्पी बाहेर काढा त्यांचे व्हिडिओ असतील ते त्यांनी सोडतील ते अपलोड करतील त्यांची आयडी विचार बाबा बघा साप पकडायला जाऊ नका बाबाने गुट्ट्याला केलं होतं ना केलंच असता राहिले चंदन प्रत्येक वेळी नशीब चान्स देत काका प्रत्येक वेळी नशीब साथ नाही देत आवाज मारत नाही घोणस आहे घोणस विषारी अजगर नाही प्रत्येक ते सांगते प्रत्येक वेळी नशीब चान्स नाही देत। तुम्ही पकडलेले बिनविषारी असतील त्यामुळे तुम्हाला काही झालं नाही। एखाद्या विषारी साप पकडायला पंगा घेतात आणि जीव धोक्यात घालतात।